Good afternoon, students. Students, our next lesson is rules are for everyone, and we have completed all words of this lesson. And this lesson is from the civics subject. See, from the first paragraph. See, we follow traffic rules so that traffic moves smoothly. We follow the traffic rules by using these red color, yellow, and green. This is the rules of the traffics. In the same way, there are rules of social lives that tells us what each person should be doing. See, in our society also some rules that to follow to the each person how to behave in the society. See, rules needs to be made to specify each person's duties and responsibilities. See, rules needs to be made to specify each person's duties and responsibility, and also rules tell us to specify our duties and some responsibilities in the society. See, by these rules we can live our life in our society. See, we follow the rules, our day to day life becomes a discipline, we can work more efficiently. If we follow the rules, our day to day life becomes discipline, we can work मोर इफिशियंटली. जर आपण हे रूल्स जर फॉलो केले तर आपलं काम जे आहे किंवा आपण जे आपण लाईफ लिव्ह करत असतो ती चांगल्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी जगू शकतो. कधी जर आपण ह्या सोसायटीमधील रूल्स जर फॉलो केले तर, जसे की ट्रॅफिक रूल्स आहेत. ट्रॅफिक रूल्स ज्याप्रमाणे आपण फॉलो करतो आणि फॉलो केल्यामुळं काय होतं, ट्रॅफिक व्यवस्थित चालते. त्याच पद्धतीने सोसायटीमध्ये सुद्धा तशाच प्रकारे रूल्स फॉलो केले तर आपण आपली लाईफ चांगल्या पद्धतीने जगू शकतो. सी इन द नेक्स्ट पॅरेग्राफ. रूल्स आर meant फॉर एव्हरीबडी, दे अप्लाय इक्वली टू ऑल. सी, रूल्स आर meant फॉर एव्हरीबडी, सर्वांनाच रूल्स आहेत. दे अप्लाय इक्वली टू ऑल अँड दे अप्लाय टू द इक्वली ऑल, म्हणजेच कोणीही त्या ठिकाणी कमी जास्त प्रमाणामध्ये त्यांना रूल फॉलो करता येत नाहीत. तर पूर्ण जे काही आहेत रूल्स ते सर्वांना समान आहेत. नो वन इज अबाव द रूल्स अँड नो वन इज अबाव द, म्हणजेच रूल्सपेक्षा कुणीही मोठं नाही. रूल्स सर्वांना सेम आहेत. सी इन द नेक्स्ट. डिसओबेईंग द रूल्स leads to punishment and disobeying the rules to leads to punishment. जर आपण रूल्स तोडले तर आपल्याला त्या ठिकाणी पनिशमेंट दिली जाते बाय दी पोलीस और बाय दी गव्हर्नन्स. सी, अँड देर इज नो डिस्क्रिमिनेशन इन पनिशमेंट फॉर ब्रेकिंग द रूल्स. सी, and discrimination means there is no discrimination in punishments for breaking the rules. Discrimination means भेदभाव. कसल्याही प्रकारचा भेदभाव त्या ठिकाणी केला जात नाही. कुठं, ज्या ठिकाणी पनिशमेंट दिली जाते त्या ठिकाणी, म्हणजेच गर्ल असेल, बॉय असेल, मेन असेल किंवा वुमेन असतील, सर्वांना पनिशमेंट कशी आहे, सेम आहे. सी, अँड ऑल्सो in our society, any person, no discrimination in the punishment. See, in this way equality is the basis of rules. See, equality is basis on the rules. जर आपण हे रूल्स फॉलो केले तर त्या रूल्स मार्फत त्या ठिकाणी इक्वॅलिटी इम्प्लिमेंट केली जाते. इक्वॅलिटी मीन्स समानता. सर्वांना त्या ठिकाणी समान रूल आहेत आणि आपण जर समान रूल फॉलो केले, जे रूल्स आहेत फॉलो केले, तर आपण काय करू, आपली लाईफ चांगली त्या ठिकाणी जगू शकतो. सी इन द नेक्स्ट पॅरेग्राफ. चेंजेस इन रूल्स फॉर दी सोसायटी.
See, our society works according to certain rules. We learned this in the last paragraph. We make the rules ourselves, and who make the rules? We made the rules for ourselves. We follow these rules because they are meant for the common good. And why to follow the rules? फॉर दी कॉमन गुड, म्हणजेच आपली लाईफमध्ये चांगल्या गोष्टी होण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे रूल्स त्या ठिकाणी आपल्याला फॉलो करावे लागतात. सी, प्रॉपर चेंजेस आर ऑल्सो इंट्रोड्यूस्ड इन द रूल्स अँड देअर आर प्रॉपर चेंजेस इज ऑल्सो इम्पॉर्टंट. म्हणजेच जे रूल्स आहेत त्यामध्ये चेंजेस जे काही करायला पाहिजे ते सुद्धा आपण त्या ठिकाणी केले पाहिजेत फॉर अ सोसायटी. सी, there is difference between the rules of society and the laws of nature. See, we make rules for ourselves, but in our nature there is some laws of nature. म्हणजेच निसर्गाचे काही नियम आहेत. म्हणजे जसं की सनरायझिंग असेल किंवा सनसेट असेल, हे काय आहेत तर निसर्गाचे नियम आहेत. तर तशा पद्धतीचे नियम हे वेगवेगळे आहेत. सी, नॅचरल ऑकरन्स फॉलो लॉज ऑफ नेचर. वी कॅनॉट चेंज द लॉज ऑफ नेचर. या नियमामध्ये आपण चेंजेस करू शकत नाहीत. आपण चेंज करू शकतो का? सूर्याला थांबवू शकतो का? नाही. म्हणजेच आपण त्याच्यामध्ये चेंज करू शकत नाही. द रायझिंग अँड सेटिंग ऑफ द सन अँड द चेंजेस इन द सीझन्स नेव्हर स्टॉप. The laws of gravity does not change. We cannot stop the gravity. See, the rising and falling of the tides. आपण लाटांना थांबवू शकतो का? नाही. The phases of the moon. The phases of the moon. We cannot stop these type of laws. But we can change in our society because we have made these type of laws. See, all of these things all of these things occur according to the laws of nature. आणि जे लॉज आहेत ते नेचरनुसार अकॉर्डिंग किंवा नेचरनुसार त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केले जातात. नेचर्स लॉज आर कॉन्स्टंट अँड फिक्स्ड. दे डू नॉट एव्हर बिकम आउटडेटेड. जे लॉज आहेत नेचरचे ते आउटडेट होत नाहीत. म्हणजे ते कॉन्स्टंटली चालत असतात. ते फिक्स आहेत. दे डू नॉट एव्हर बिकम आउटडेटेड. हाव एव्हर ह्युमन लॉज नीड्स टू बी चेंज्ड विथ चेंजिंग कंडिशन. जशा प्रकारची ह्युमन लाईफ चेंज होते तशा प्रकारचे रूल्ससुद्धा त्या ठिकाणी चेंज होतात. सी, द लॉज फॉलो in Indian under the rule of British were different. See, in India under the rule of the British were different. See, British and the Indians, there are different rules. See, when India gained independence, the situation changed and the laws of civic life changed accordingly. ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासूनची लाईफ कशी झाली तर चेंज होत गेली. सी, इन द ऑलवेज रिमेंबर. सी, बॉयज अँड गर्ल्स और मेन अँड विमेन आर इक्वल. ऑल वी आर दी इक्वल. बॉयज अँड गर्ल्स, नो डिस्क्रिमिनेशन इन बिटवीन देम. और मेन अँड विमेन, नो डिस्क्रिमिनेशन, आर इक्वल. ऑल these we are equal. They must get the same opportunities for development, and each and every person they have their opportunity to develop their life, to girl, to boy, to women, and to men. See, people of every age need nourishing food. प्रत्येकालाच फूडची गरज आहे फॉर डेव्हलपमेंट ऑफ देअर बॉडी. अँड डोंट गर्ल्स नीड ॲज नरिशिंग अ डाएट ॲज इज गिवन टू बॉईज ॲट होम. दे फील ओनली माय ब्रदर नीड्स गुड फूड. सी, इन आवर होम
वी कॅन सी धिस. म्हणजेच मुलांना किंवा बॉईजला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं अन्न पुरवलं जातं, परंतु गर्ल्सला त्या ठिकाणी दिलं जात नाही. सध्या तुम्ही अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन तुमच्या घरी पाहत नसताल, परंतु अगोदर म्हणजेच बिफोर जनरेशन म्हणजे तुमच्या जनरेशनच्या अगोदरच्या जनरेशनमध्ये हे अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन पाहायला मिळत होतं. म्हणजेच मुलांना चांगलं अन्न द्यायचं किंवा मुलांना ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या पुरवल्या जायच्या, परंतु गर्ल्सला त्या ठिकाणी दिल्या जात नव्हत्या. सी, वेगवेगळ्या कस्टम्स, ट्रॅडिशन्स मुलींना आणि विमेनला त्या ठिकाणी फॉलो कराव्या लागत होत्या. आणि त्या जे काही ट्रॅडिशन्स किंवा कस्टम्स ज्या होत्या किंवा रूढी परंपरा ज्या होत्या खूप यातनादायक होत्या. म्हणजेच मुलींनी घराच्या बाहेर पडायचं नाही, हे अशा प्रकारचे रूल्स त्यावेळेस होते. सी इन द नेक्स्ट पॅरेग्राफ, इट इज इनकरेक्ट टू डिस्क्रिमिनेट बिटवीन बॉईज अँड गर्ल्स. हे कसं आहे तर इनकरेक्ट आहे. बॉईज अँड गर्ल्समध्ये भेदभाव करणे किंवा डिस्क्रिमिनेशन करणे हे कसं आहे तर चुकीचं आहे. म्हणजेच गर्लला चांगले फूड देणे किंवा चांगले एज्युकेशन देणे आणि न देणे आणि बॉईजला चांगलं फूड देणे आणि चांगलं एज्युकेशन देणे, हे अशा प्रकारचं जे डिस्क्रिमिनेशन आहे हे कसं आहे तर चुकीचं आहे. या पिक्चरमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की man is fully developed man and their woman is doing work. See in next, it is unjust to deprive girls of good food or to prevent them from going to school. म्हणजेच मुलींना शिक्षणाचा हक्क आहे, परंतु त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे. सच injust can also be seen with respect to other sections of society. अशा प्रकारचे जे काही रूल्स आहेत ते आपल्याला सोसायटीमध्ये पाहायला मिळतात. सी इन दिस पिक्चर, आय हॅव रिटर्न ऑल युअर मनी, हाऊ कॅन आय स्टील बी इन डेब्ट. बघा, हा जो खाली बसलेला जो माणूस आहे तो काय म्हणतो की मी पूर्ण जे काय आहे मी लोन घेतलेलं पूर्ण मी तुला दिलेलं आहे, परंतु आणखीन मी तुझ्या कर्जामध्ये कसा काय आहे, हे सुद्धा काय आहे तर एक प्रकारची इनजस्टिस म्हणजेच अन्याय आहे अशा गरीब लोकांवर. जे की सावकार गावामध्ये जे असतात सावकार पैसे देतात आणि व्याज त्या गरीब लोकांकडून वसूल करतात. हे सुद्धा काय आहे तर एक प्रकारची इनजस्टिस म्हणजेच डिस्क्रिमिनेशन आहे. सी इन द नेक्स्ट पॅरेग्राफ और नेक्स्ट पिक्चर, इवन दो आय वर्क विदाउट अ सिंगल हॉलिडे इन अ मंथ, व्हाय डू यू पे मी सो लिटल. सी saying that I can't take a single leave in a month, but still then you pay me little amount. And this is the incorrect method discrimination in our society we find. See in the next paragraph, rules have to be made to ensure that that no injustice is done. See the rules, what is the use of rules. जे आपण सोसायटीमध्ये वेगवेगळे नियम तयार करतो, मग त्या रूल्सचा उपयोग काय आहे तर रूल्स मार्फत आपण इन्श्योर करू शकतो कशाविषयी, इनजस्टिस म्हणजे कुणावर अन्याय जर होत असेल तर त्या रूल्स मार्फत आपण तो अन्याय दूर करू शकतो. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी रूल्स तयार करावे लागतात. जसं की आपण कायद्यामध्ये काही रूल्स आहेत बघा, जर कुणावर अन्याय होत असेल तर कोर्टामध्ये ते रूल्स मार्फत त्यांना न्याय दिला जातो. सी हिअर आर सम रूल्स. सी प्रोहिबिशन अगेन्स्ट लाऊडस्पीकर्स इन पब्लिक प्लेसेस आफ्टर 10 o'clock ॲट नाईट. म्हणजेच नाईट म्हणजे 10 वाजेच्या नंतर तुम्हाला लाऊडस्पीकर त्या ठिकाणी लावता येत नाही. कशासाठी? And this is the one type of rule to made by our constitution. See next is free primary education for boys and girls. जे
प्रायमरी एज्युकेशन आहे ते कसं आहे तर फ्री आहे सर्वांसाठी. म्हणजेच 8th स्टँडर्डपर्यंतचं जे एज्युकेशन आहे ते कसं आहे तर फ्री आहे. नेक्स्ट इज प्रोहिबिशन अगेन्स्ट डम्पिंग गार्बेज इन द रिव्हर. जे आपण केर कचरा जो नदीमध्ये टाकतो त्याविषयीसुद्धा कसं आहे तर बंधन आहे त्याच्यावर. सी प्रोटेक्शन अगेन्स्ट डोमेस्टिक व्हायलन्स फॉर वुमेन. ज्या वुमेनवर डोमेस्टिक जे व्हायलन्स आहे किंवा घरामध्ये जो अन्याय केला जातो त्यावर सुद्धा प्रोटेक्शन आहे. बॅन ऑन चाइल्ड लेबर. जे मुलं काम करतात हॉटेलमध्ये करतात किंवा इतर ठिकाणी त्यावर सुद्धा बंदी आहे. बॅन ऑन फेलिंग ट्रीज, हंटिंग अँड पोचिंग. See in the next paragraph, we follow many customs and traditions in our lives. In our lives, so many customs and traditions means our culture. See, we follow those traditions by observing our mother, father, grandparents, and other relatives. We are following traditions and customs. जे आपले कस्टम्स आहे किंवा कल्चर आहे आपण ते कुणाला फॉलो करून पुढं घेत असतो तर फादर, ग्रँडपॅरेंट्स अँड रिलेटिव्स. सी देअर आर सेव्हरल गुड कस्टम्स अँड ट्रॅडिशन्स इन आवर सोसायटी. काही जे कस्टम्स अँड ट्रॅडिशन्स आहेत ते चांगले आहेत परंतु काही आहेत तर वाईट आहेत. सी वी सेलिब्रेट फेस्टिवल्स टुगेदर. See, there are several good customs and traditions in our society. See, in next point, there are several good customs and traditions in our society. Festivals and traditions is different or so many. See, we celebrate festivals together. Together आपण काय करत असतो सेलिब्रेट करत असतो. We welcome guests who visit us. We welcome that time in our festival to the guests and are hospitable to them. Hospitable means welcome to them. See, many of our customs enable us to maintain the balance of nature. Many customs and traditions or festivals is for the balance of the nature. We express our love and gratitude towards animals. जे की आपण वेगवेगळे फेस्टिवल्स सेलिब्रेट करतो त्यामध्ये ॲनिमल्सचे काही फेस्टिवल्स आहेत. म्हणजेच बैलपोळा असेल किंवा नागपंचमी असेल यामध्ये काय केलं जातं तर ॲनिमलची पूजा केली जाते. म्हणजेच वी एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड्स टू द ॲनिमल. आणखीन काही सण जे आहेत ते नेचरशी अवलंबून आहेत. सी वी व्हॅल्यूज ऑफ नॉन व्हायलन्स अँड पीस हॅव बीन अ पार्ट ऑफ आवर सोशल लाईफ सिन्स एन्शियंट टाइम्स. नॉन व्हायलन्स अँड पीस हॅव बीन अ पार्ट ऑफ आवर सोशल लाईफ. जर आपण हिस्ट्रीमध्ये पाहिलं की नॉन व्हायलन्स असेल किंवा पीस किंवा गांधीजींनी जो काही लढा दिला नॉन व्हायलन्सच्या माध्यमातून म्हणजे अहिंसा म्हणजेच हिंसा न करणे अँड बाय दी पीस अँड दिस इज कॉल्ड शांती. सी हॅव बीन अ पार्ट ऑफ आवर सोशल लाईफ आणि हा एक आपल्या सोसायटीचा भाग आहे. सी इन द नेक्स्ट पॅरेग्राफ. Even so, there are some traditions and customs that are not desirable. See, in our society, some traditions and customs are not desirable. म्हणजेच जे की ट्रॅडिशन्स आणि कस्टम्स आहेत ते सोसायटीला नको आहेत, नॉट डिझायरेबल. बट स्टील देन दे हॅव इन आवर सोसायटी. तरीसुद्धा काही कस्टम्स आपल्या सोसायटीमध्ये आहेत जे की आपल्याला नको आहेत. दे आर नॉट बेनिफिशियल फॉर आवर सोसायटी आणि त्यांचा सोसायटीशी काहीही फायदा नाही. फॉर एक्झाम्पल कास्ट डिस्टिंक्शन. कास्ट डिस्टिंक्शन मीन्स भेदभाव. जातीमध्ये जो भेदभाव केला जातो त्याला कास्ट डिस्टिंक्शन असं म्हणतात. बिकॉज ऑफ दिस
अ डिव्हाइड हॅज बीन क्रिएटेड इन आवर सोसायटी. बघा, कास्टमुळं काय होतं, आपली सोसायटी डिव्हाइड होते. इट हॅज गिवन राईज टू इनइक्वॅलिटी, आणि त्यामुळे सोसायटीमध्ये इनइक्वॅलिटी येते. कशामुळे? बिकॉज ऑफ दी कास्ट डिस्टिंक्शन. या कास्टचा आपल्याला काहीही उपयोग नाही, तरीसुद्धा आपण या ट्रॅडिशन्स आणि कस्टम्स फॉलो करत आलेलो आहोत. सी, इट हॅज गिवन राईज टू इनइक्वॅलिटी. अनटचॅबिलिटी वॉज ॲन इनह्युमन अँड अनजस्ट कस्टम. अनटचॅबिलिटी मीन्स अस्पृश्यता. सी, and this is the untouchability means the Constitution of Independent India abolished the custom of untouchability, and this custom is abolished by our Constitution of our country. जे आपलं संविधान आहे, या संविधानामार्फत ह्या अशा प्रकारच्या जी ट्रॅडिशन्स आहेत त्या काय केल्या जातात, तर ॲबॉलिश केल्या जातात, नाहीशा केल्या जातात. सी, many times laws have to be made to abolish unjust customs. बघा, many times खूप वेळा काय केले जातात, अशा प्रकारचे लॉज आहेत किंवा अशा प्रकारच्या जे ट्रॅडिशन्स आहेत यावर बंधनं घालण्यासाठी काही नियम केले जातात, त्यालाच काय म्हणतात, लॉज किंवा कायदे. इन आवर कंट्री कस्टम्स सच ॲज सती अँड चाइल्ड मॅरेज वेअर abolished by making laws that banned them. See, these type of customs also banned by the laws, like the sati and the child marriage. This tradition, sati and the child marriage, were present in the past. That sati means that सती म्हणजे काय, की ज्यावेळेस एखाद्या स्त्रीचा पती मरण पावत होता त्यावेळेस त्या पत्नीला काय करावं लागायचं, की स्वतःला जाळून घ्यावं लागायचं. हे अशा प्रकारच्या प्रथा त्यावेळेस होत्या. अँड चाइल्ड मॅरेजेस ऑल्सो. या पिक्चरमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की ह्या अशा प्रकारच्या जी प्रथा आहेत त्या आपल्या लॉजद्वारे काय केलेल्या आहेत, तर बॅन, त्यांच्यावर बंदी आणण्यात आलेली आहे. सी इन द नेक्स्ट, द लॉ दॅट बॅन द यूज ऑफ मॅजिक फॉर चिटिंग पीपल वॉज फर्स्ट इनॅक्टेड इन महाराष्ट्र. सी, these type of in our country like the magician, magic and cheating people जे असतात ना, करणी आणि भानामती करणारे लोक, त्यांच्यावर सुद्धा बंदी गव्हर्मेंटने किंवा आपल्या कॉन्स्टिट्यूशननं आणलेली आहे. सी, रिसिविंग अ डावरी हॅज बीन बॅन्ड बाय लॉ. जे की आपण हुंडा म्हणतो. डावरी मीन्स हुंडा, जे की लग्नामध्ये मुलीकडून मुलांना दिला जातो, अशा प्रकारचा हुंडा. हुंडा म्हणजेच काय, पैसे असतात, मनी, ते मुलाला दिले जातात. ह्या अशा प्रकारच्या जी कस्टम्स आहेत ती आणण्यात आलेली आहे. सी इन द नेक्स्ट पॅरेग्राफ, wrong customs and traditions cause the neglect of some sections of society. बघा, रॉंग कस्टम्स अँड ट्रॅडिशन्समुळं काय होतं, सोसायटी निग्लेक्ट होत असते. सम सेक्शन्स, दे हॅव नो ॲक्सेस टू एज्युकेशन, देअरफॉर दे डू नॉट गेट opportunities of development, and because of the wrong customs we cannot provide education to the people and they not develop their life. They have no means of livelihood, therefore they have to face poverty. जे की ज्या की लिव्हलीहूडसाठी त्यांना जे काही थिंग्स किंवा रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये ज्या काही गोष्टी लागतात ते सुद्धा आपण त्यांना पुरवू शकत नाही किंवा ते मिळवू शकत नाही. देअरफॉर दे हॅव टू फेस पॉवर्टी. त्यामुळे त्यांच्यामध्ये काय येते, तर गरिबी येते किंवा पॉवर्टी अँड लॅक ऑफ एज्युकेशन आर द टू बिग ऑब्स्टॅकल्स इन आवर सोसायटी. सी, पॉवर्टी, गरिबी अँड द लॅक ऑफ एज्युकेशन म्हणजे शिक्षण न पुरवणे आर टू बिग ऑब्स्टॅकल्स. हे दोन
मोठे अडथळे आपल्या सोसायटीमध्ये आहेत. वी कॅन ओनली मेक प्रोग्रेस टुगेदर इफ वी गेट रीड ऑफ दीज ऑब्स्टॅकल्स अँड वी कॅन मेक. जर आपण या प्रॉब्लेम्स जर सॉल्व केले तर आपण प्रगती करू शकतो. सी नेक्स्ट पॉईंट इज प्रोटेक्टिंग आवर एन्व्हायरमेंट. सी दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट, प्रोटेक्टिंग आवर एन्व्हायरमेंट. Just as laws are necessary to maintain equality and justice in society, laws are also required for the protection of the environment. काही जे लॉज आहेत ते सोसायटीसाठी आहेत आणि काही लॉज एन्व्हायरमेंटचं प्रोटेक्शन करण्यासाठी आहेत. सी वी आर डिपेंडंट ऑन नेचर इन मेनी वेज. आपण नेचरवर डिपेंड आहोत. मोस्ट ऑफ आवर नीड्स आर फुलफिल्ड बाय नेचर. आपले ज्या काही थिंग्स मिळवतो तर नेचरमधून, म्हणजेच मिल्क असेल किंवा जे ग्रेन्स आहेत किंवा वॉटर आहे, हे कुठून मिळवतो आपण? नेचरमधून मिळवत असतो. अँड बिकॉज ऑफ देअर इज नीड ऑफ दी लॉ. नॅचरल रिसोर्सेस शुड बी अवेलेबल इन इनफ क्वांटिटीज फॉर द नीड्स ऑफ आवर फ्युचर जनरेशन्स. बघा, जे नॅचरल रिसोर्सेस आहेत ते पुढच्या जनरेशनसाठी सुद्धा मिळावे यासाठी कसे पाहिजेत तर अवेलेबल पाहिजेत इनफ क्वांटिटीजमध्ये. सी देअरफॉर वी मस्ट कन्झर्व दीज नॅचरल रिसोर्सेस. वी मस्ट यूज देम केअरफुली. म्हणून आपण त्यांचा यूज कसा केला पाहिजे तर जपून वापर केला पाहिजे नॅचरल रिसोर्सेसचा. सी डू यू नो caste discrimination, gender inequality and lack of education for women were some of big obstacles in our society. These are all some of the obstacles in our society. Caste discrimination, जातीभेद, gender inequality, लिंगभेद and lack of education, शैक्षणिक किंवा शिक्षण न पुरवणे. See, these are some obstacles. But Mahatma Jyotirao Phule, Rajashri Shahu Maharaj and Dr. Babasaheb Ambedkar tried to get rid of these obstacles. These three persons, they tried to rid of these obstacles. यांनी काय केलेलं आहे, जे की शिक्षणामधील जे काही किंवा कास्ट डिस्क्रिमिनेशन असेल किंवा जेंडर इनइक्वॅलिटी असेल, हे पूर्ण जे काही ऑब्स्टॅकल्स आहेत ते काढण्याचा प्रयत्न त्यांना त्या ठिकाणी केलेला आहे. अँड ऑल्सो सी सावित्रीबाई फुले हॅड टू फाईट अ ग्रेट बॅटल फॉर विमेन्स एज्युकेशन. यू नो दिस. सावित्रीबाई फुले ऑल्सो गिव्ह बॅटल्स फॉर दी ऑर टू फाईट अगेन्स्ट द विमेन्स एज्युकेशन. विमेन्सच्या एज्युकेशनसाठी या सोशल रिफॉर्मर्सनी किंवा जे की सामाजिक बदल घडवून आणला या व्यक्तींनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. अँड ऑल्सो हर कलिग, सावित्रीबाई फुलेज कलिग फातिमा शेख ऑल्सो प्रोव्हाइडेड हर व्हॅल्युएबल असिस्टन्स इन धिस फाईट. फातिमा शेखने सुद्धा त्यावेळेस सावित्रीबाई फुलेला मदत किंवा एक कलिग सहकार्य म्हणून त्या ठिकाणी केलेलं आहे. सी महर्षी धोंडो केशव कर्वे ऑल्सो डीड विमेन्स एज्युकेशन्स. दे ऑल्सो महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुद्धा त्यावेळेस विमेन्सच्या शिक्षणासाठी सहकार्य केलेलं आहे किंवा लढा. सोशल रिफॉर्मर. Here we have completed our lesson. If you have any problem, you can ask me.